हरे कृष्णा. भगवद्गीताच्या 18 दिवसाच्या या अभ्यासक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी कुमुदे आजपासून 18 दिवस तुमच्या बरोबर प्रत्येक अध्यायाचं पठण करणार आहे. हरे कृष्णा. हरी बोल. ओम श्री परमात्मने नमः. अथ प्रथमोऽध्यायः. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय. संजय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यम् उपसंगम्य राजा वचनम् अब्रवीत्. पश्येतान् पाण्डुपुत्राणां चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. दृष्टकेतुश्चैकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः. युधामन्युश्च विक्रान्तः उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथः. अस्माकं तु विशिष्टाये तन्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदम् एतेषां बलं भीमाभिरक्षितम्. अयनेषु च सर्वेषु यथा भागम् अवस्थितः भीष्मम् एवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. तस्य सञ्जनयन् हर्षं कुरु वृद्धः पितामहः सिंहनादं विनद्योश्चै शङ्खं दद्मौ प्रतापवान्. तथ शङ्खाश्च भैर्यश्च पणवानक गोमुखः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तु मुलोऽभवत्. तत श्वेतैर्हये युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदत्मतुः. पाञ्चजन्यं ऋषिकेशः देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मो महाशङ्खः भीमकर्मावृकोदरः. अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथः दृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्च पराजितः.
द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वेषा पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मु पृथक् पृथक् सघोषोदार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन् अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः ऋषिकेशं तदा वाक्यम् इदमाह महीपते अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापयामीच्युत यावदेतान् निरीक्षेऽहं योद्धुकामान् अवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यम् अस्मिन् रणसमुद्यमे योत्स्यमानान् अवीक्षेऽहं य एते अत्र समागतः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धेर्प्रियचिकीर्षवः संजय उवाच एवमुक्ता ऋषिकेशः गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम् भीष्मद्रोणा प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरुनिति तत्र पश्यान् स्थितान् पार्थ पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरासुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य स कौन्तेयः सर्वान् बन्धून् अवस्थितान् कृपया परयाविष्टः विषिदन्निदमब्रवीत् अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं स्रंसते हस्ता त्यक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनम् आहवे न काङ्क्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविन्दः किं भोगैर्जीवितेन वा येषामर्थे काङ्क्षितं नः राज्यं भोगा सुखानि च त एमेव स्थिता युद्धे प्राणान् त्यक्त्वा धनानि च आचार्या पितरा पुत्रः तथैव च पितामहः मातुला श्वशुरा पौत्रः श्याला सम्बन्धिनस्तथा एतान् हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतु किं नु महि कृते निहत्य धार्तराष्ट्रान्नः का प्रीतिः स्यात् जनार्दन पापम् एवाश्रयेदस्मान् हत्वेतान् आततायिनः तस्मान् अर्हान् वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् सबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव यद्यप्येते न पश्यन्ति
लोभोपहतु चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकं कथं न ज्ञेयमस्माभिः पापाद् अस्मान् निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्याद्भिर्जनार्दन कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातनः धर्मे नष्टे कुलं कृत्स्नम् अधर्मोऽभिभवत्युत अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेया जायते वर्णसंकरः संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो येषां लुप्तपिण्डोदकक्रियाः दोषैरेतैः कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वतः उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासः भवतीत्यनुशुश्रुमा अहो बत महत् पापं कर्तुं व्यवसिता वयं यद्राज्य सुखलोभेन हन्तुं स्वजनम् उद्यतः यदि माम् अप्रतीकारम् अशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रान् रणे हन्युः तन्मे क्षेमतरं भवेत् संजय उवाच एवमुक्त्वा अर्जुनः संख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविघ्नमानसः ॐ तत्सत् इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषदसु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अर्जुन विषाद योगो नाम प्रथमोऽध्यायः। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण अन्वय माता जी। हरे कृष्ण माता जी। जिग्नाय हरे कृष्ण। I start with Kirtan. Hare Krishna everyone. Namo Vishnu Padaya Krishna Pristhaya Bhutale Srimati Bhakti Vedanta Swami Iti Namine Namaste Saraswati Devi Gauravani Pracharine Nirvishesha Shunyavadi Paschatadishatari Jayo Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhar Shrivasadi Gaur Bhaktavinda Jayo Shri Krishna Chaitanya
प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंदा। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम
Rama Rama Hare Hare. Hare Krishna everyone, please unmute yourself and let us do together. सगळे जण अनम्यूट करा स्वतःना. हा प्लीज प्लीज चॅट बॉक्स मध्ये मी मेसेज लिव्ह केलाय. प्लीज सगळे संकीर्तनामध्ये पाठ घ्या. हरे कृष्णा. प्लीज अनम्यूट व्हा. हरे कृष्णा. प्लीज अनम्यूट योरसेल्फ. Yeah, please start Kirtan along with me. I meant to say हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्ण कृष्ण Hare हरे राम हरे राम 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 Hare हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे Hare Krishna कृष्ण कृष्ण हरे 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 राम Hare Rama राम राम हरे Rama हरे Rama Hare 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 Krishna हरे कृष्णा. यू जस्ट कैरी ऑन. Hare Hare Rama हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. अमोल प्रभु जी प्लीज अनम्यूट हुआ. Hare Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama राम Hare हरे कृष्ण Krishna कृष्ण कृष्ण Krishna Hare Krishna, हरे राम Hare Rama, राम Hare Rama. सीमा माता जी प्लीज अनम्यूट हुआ. Hare Krishna स्वाति माता जी, Krishna, स्वाति शिम्पी माता जी प्लीज Krishna अनम्यूट हुआ. Krishna, Hare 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 स्वाति शिम्पी Rama, माता जी प्लीज Hare अनम्यूट हुआ. Rama, Rama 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 Rama, Hare रूपाली माता जी हरे कृष्णा अनम्यूट हुआ. Krishna Krishna विपुल प्रभु जी हरे कृष्णा Hare अनम्यूट हुआ.
हरे राम हरे राम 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 जी हरे म्यूट व्हा. हरे हरे म्यूट नका होऊन जाऊ सगळेजण ऑटोमॅटिकली. कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे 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 राम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे हरे राम राम हरे राम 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 हरे हरे किशोर प्रभुजी प्लीज बोला हरे संकीर्तनामध्ये प्लीज. किशोर देवराम प्रभुजी हरे कृष्णा. कृष्ण हरे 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 कृष्ण राम हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण संगीता माताजी प्लीज मी अनम्यूट व्हा. हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे गॅलेक्सी J7 2016. हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम राम हरे राम राम हरे कृष्ण राम राम हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण हरे राम कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण
Krishna, कृष्ण Hare हरे हरे Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, हरे Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, हरे Krishna Krishna, Hare हाँ महाराधे जय श्री राधे गोविंदा राधे गोविंदा राधे गोविंदा जय श्री राधे गोविंदा जय श्री गौर निताई गौर निताई गौर निताई जय श्री गौर निताई जय शिला प्रभुपादा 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 जय शिला प्रभुपादा हरि बोल माता जी हरे कृष्णा माता जी हरे Hare Krishna, Jigna Mataji, thank you for the lovely kirtan. Kumud Mataji, thank you. तुम्ही छान केलं श्लोका रेसिटेशन. आता आपण सर्वांनी तुमचे ऑडिओ व्हिडिओ सेटिंग्स चेक करा. तुम्हाला सर्वांना माझी स्क्रीन दिसते का? हो माताजी दिसतीये. चालेल. तुम्हाला सर्वांना एक आता आपण क्लास सुरू करायच्या अगोदर मी क्लास कसा घेते हे सांगते तुम्हाला. आपण साधारण 7 ते 8 1 तास क्लास असतो आपला आणि 8 नंतर कधी कधी 7:15 पण होतात 8-10 होतात. शक्यतो मी 8 पर्यंत संपवायचा प्रयत्न करते आणि 8 नंतर तुम्हाला काही प्रश्न असतील तुम्ही अनम्यूट करून विचारू शकता. आणि आपला जो हा 18 दिवसाचा उपक्रम आहे त्यात प्रत्येक अध्यायानंतर एक क्विज असते आणि ती क्विज तुम्ही रोज अटेंड करायची आणि ती 18 दिवसानंतर तुम्ही रोज अटेंड केली क्विज तर 18 दिवसानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळतं की तुम्ही हा 18 दिवसांचा भगवद्गीतेचा कोर्स केला. तर त्यासाठी आम्ही तुम्हाला ग्रुपवर क्विज लिंक कुठली आहे किंवा तिकडे कसं जायचं आणि ते सगळं शॉर्ट मध्ये आम्ही एक्सप्लेन करू आणि ती क्विज लिंक पण ग्रुपवर फॉरवर्ड करू. त्यानंतर ग्रुपवर आपल्या कुठलेही इतर फॉरवर्ड कृष्णाबद्दल सुद्धा किंवा इस्कॉनचेच आपण कोणीही करू नये कारण जे मेसेजेस आम्ही पाठवतो तर मग ते मेसेजेस कुठेतरी हरवतात आणि इतर नको असलेला आपण वाचतो. तर या कारणासाठी कोणीही मेसेजेस फॉरवर्ड करू नये. फक्त तुमच्या काही क्वेरीज असतील की मला क्विज लिंक ऍक्सेस होत नाहीये किंवा काही टेक्निकल इश्यूज असतील तर तुम्ही ते आवश्यक ग्रुपमध्ये लिहा. बरं माझा आवाज क्लिअर येतोय का सर्वांना? येस माताजी येतोय ना? हो ठीक आहे. माताजी. तर आता तुम्ही सर्वांनी एकदा अनम्यूट होऊन हरे कृष्ण म्हणा म्हणजे तुम्हाला तुमचे ऑडिओ व्हिडिओ सेटिंग्स पण व्यवस्थित चालू आहेत की नाही हे समजेल. आता तुम्ही अनम्यूट होऊ शकता. हरे कृष्ण म्हणा. हरे कृष्णा. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण माता हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण ओके. हरे कृष्ण. अजून 5 मिनिटं आहेत तर आपण 5 मिनिटं थांबूया. तोपर्यंत
तोपर्यंत मी थोडीशी माझी माहिती आणि हा जो उपक्रम चालू झाला होता त्याची थोडीशी माहिती देते. मग 7ला आपण बरोबर चालू करूया. हा भगवद्गीता 18 दिवसाचा जो उपक्रम आहे हा जून 2020 मध्ये चालू झाला होता. आणि बऱ्याच म्हणजे जवळजवळ 1.5 वर्षांनी आपली मराठी बॅच ही चालू झालेली आहे. ही तुमची दुसरीच मराठी बॅच आहे, तिसरी मराठी बॅच आहे जी चालू झालेली आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. इतर लँग्वेजेस मध्ये सुद्धा क्लासेस आहेत, इंग्लिश, हिंदी, सगळे साऊथ इंडियन लँग्वेजेस आहेत, गुजराती, ओडिया, बंगाली असे जवळजवळ सगळेच भारतीय भाषा ज्या आहेत त्या आहेत आणि प्रत्येकाचे टायमिंग वेगवेगळे आहेत. पण आपली मराठीची जी बॅच आहे ती आतापर्यंत एकच चालू आहे, ॲडल्ट बॅच एक चालू आहे आणि 2 लहान मुलांच्या बॅचेस चालू आहेत की ज्या दुपारी आहेत. तर तुम्ही आता हे जे आपलं पोस्टर आहे ते मी आपल्या ग्रुपमध्ये पहिले 3-4 दिवस पाठवी. तर तुम्ही तुमच्या ओळखीची कोणी लहान मुलं असतील किंवा तुमच्या परिवारातली आणि कोण किंवा नातेवाईक यांना तुम्ही फॉरवर्ड करू शकता, कारण पहिले 3-4 दिवस रजिस्ट्रेशन उघडं असतं. तर मी अन्वया माताजी, माझं नाव अन्वया वांगणकर आहे आणि मी हा क्लास आता जुलैपासून घेते. जुलैपासून मी लहान मुलांची बॅच घेतली आणि आता 3 महिने मराठी ॲडल्ट भगवद्गीता शिकवते. आणि मला ट्रेनिंग जे दिलं आहे ते माझ्या माताजी, प्रेमा माताजी ज्या आहेत की ज्या गेले 20 वर्ष इस्कॉन मँगलोर शी संबंधित आहेत. त्यांनी मला ट्रेन केलं आणि त्यांनी जसं मला शिकवलं तसंच आता मी शिकवायचा तुम्हाला प्रयत्न करते. आणि तुम्हाला काहीही प्रश्न असतील रिगार्डिंग क्विज किंवा एकेकांचं रजिस्ट्रेशन झालंय पण ते ग्रुपमध्ये ऍड झालेले नाही आहेत किंवा असं जे काय असेल त्या सगळ्या क्वेरीज आपण क्लासच्या शेवटी घेणार आहोत. तर तुम्ही प्लीज मध्येच सोडून जाऊ नका. 8 वाजेपर्यंत थांबा म्हणजे आपण तुमच्या सगळ्या ज्या काय क्वेरीज असतील त्या सॉल्व्ह होतील. आता 1 मिनिटात आपण चालू करूया. आणि जेव्हा मी क्लास चालू करीन तेव्हा मी सर्वांना म्यूट करीन म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड नॉईज येणार नाही. सरिता तानपुरे माताजी आलेले आहेत का? कुमुद माताजी? माताजी, लेट मी चेक. माताजी नाही आल्या त्या. हरे कृष्णा. सरिता माताजी नाही आल्या. माताजी आलेल्या आहेत का? नाही माताजी, नाही आल्या. बरं, मग तुम्हीच आज अनुवाद वाचाल? हो माताजी, नक्की नक्की. बरं, चालेल. त्यांचा काय मेसेज वगैरे आलाय का? नाही, मी कॉल केला होता पण तिथे मेसेज नाही, म्हणजे कॉल नाही पिक करून राहिल्या. ओके. चला आता 7 वाजले, मी चालू करते. प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मी चालू करते. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते। सप्तकांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तुमच्या सर्वांचं सप्रेम सहर्ष स्वागत इस्कॉन मँगलोर तर्फे। मी आज हा 18 दिवसाचा भगवद्गीताचा जो उपक्रम आहे मराठीतला आहे तो आजपासून चालू करते। तुम्ही सगळेजण मराठी वर्गामध्ये संध्याकाळच्या 7च्या बॅच मध्ये आहात आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद की तुम्ही इस्कॉन मँगलोर चूज केला आणि भगवद्गीता ऐकण्यासाठी आलेला आहात। आणि माझे सर्व ऍडमिन्स आणि को होस्ट तुम्हाला पण सर्वांना खूप खूप धन्यवाद। इकडे तुम्हाला जर माझा चेहरा दिसत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मी बोलते तर ते तसं नाहीये। माझ्या पाठीमागे जी सपोर्ट टीम आहे ती खूप मोठी आहे आणि मी एक फक्त पोस्टमनचं काम करते आणि या स्लाइड्स करणं, मराठीमध्ये ट्रान्सलेशन करणं किंवा रोज गीतेचं पठण करणं, कीर्तन म्हणणं, हे सगळं जे आहे एक मोठी टीम आहे। प्लस आमची टेक्निकल टीम पण आहे जी तुमचे ज्या क्वेरीज आहेत किंवा क्विज तयार करतात, ही टेक्निकल टीम पण पाठीमागे खूप काम करते। तर आता आपण चालू करूया। हो माताजी, करू मत। सर्वजणांना मी म्यूट करते आता। तुम्हाला अनम्यूट करता नाही येणार। तर हा जो उपक्रम आहे 18 दिवसातली भगवद्गीता, तर हा उपक्रम श्रील प्रभुपाद ज्यांनी इस्कॉनची स्थापना केली त्यांच्या शिकवणीवर आधारित आहे। इस्कॉनचा संपूर्ण जो फुल फॉर्म आहे तो म्हणजे इंटरनॅशनल सोसायटी ऑफ कृष्णा कॉन्शियसनेस। तर सर्वप्रथम आपण सर्वजण श्रीला प्रभुपादांना नमस्कार करूया, त्यांचा आशीर्वाद घेऊया आणि मगच अभ्यासाला सुरुवात करूया। श्रीला प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहिली आणि त्यांचा जर आशीर्वाद नसता तर हा उपक्रम चालू राहिला नसता। आणि ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना पण मी इकडनंच प्रणाम करते। तर आता थोडंसं आपण श्रील प्रभुपादांबद्दल जाणून घेऊया। श्रील प्रभुपाद हे त्यांचा जन्म एका वैष्णव कुटुंबात झाला
त्यांचे वडील होते, तुम्हाला इकडे या फर्स्ट स्लाइड मध्ये दिसत आहेत, हे त्यांचे वडील. त्या वडिलांचं नाव होतं गौर मोहन दे आणि ते सुद्धा वैष्णव होते. त्यांच्या घरी रोज नियमाने ते रोज भागवत वाचायचे, चैतन्य चरितामृत वाचायचे, रोज जप करायचे, आरती करायचे आणि नेहमी कृष्णाला अर्पण केलेलं नैवेद्य जे आहे ते प्रसाद म्हणून सगळे खायचे. आणि इकडे तुम्हाला एक पिक्चर दिसतोय, इकडे हे श्रील प्रभुपाद आहेत. ते फक्त 5 वर्षाचे आहेत आणि त्यांनी एक दिवस त्यांच्या वडिलांकडे हट्ट केला की मला रथयात्रा करायची आहे माझ्या मित्रांबरोबर. आणि तो हट्ट त्यांच्या वडिलांनी पुरवला. त्यांनी काय केलं, जवळ गल्लीत हातगाडी विकणारे असतात ना, फळं भाज्या वगैरे, तर अशा कोणाकडून तरी एक हातगाडी आणली आणि ती छान सजवली, फुलांनी वगैरे सजवली आणि त्याच्या वर त्यांनी जगन्नाथ, सुभद्रा देवी आणि बलदेव या तिघांच्या मूर्त्या ठेवल्या. आणि त्यांनी श्रील प्रभुपादांना सांगितलं, आता तू तुझ्या मित्रांना बोलव. मग त्यांनी जवळपासच्या सर्व मित्रांना बोलवलं. मग कोणाच्या हातात ढोल आहे, कोणाच्या हातात करटाळ आहे आणि असं ते हरे कृष्णाचा नाम जप करत करत हा जो रथ आहे तो एका गल्लीच्या टोकापासून दुसऱ्या गल्लीच्या टोकापर्यंत घेऊन गेले. आणि मग घरी श्रील प्रभुपादांनी आपले जे सगळे मित्र आहेत त्या मित्रांना आणि त्यांच्या घरी जे कोण असतील त्यांचे आई वडील त्या सगळ्यांना बोलवला आणि त्या सर्वांना प्रसाद दिला. तर ते सुद्धा लहान असल्यापासून त्यांचा कल भक्तीकडे होता आणि ते तर त्यांच्या वडिलांना बघतच होते, लहानपणापासून बघत होते की ते कपड्याचे व्यापारी होते आणि रोज घरी आल्यानंतर आरती केल्यानंतरच ते जेवण ग्रहण करायचे. कधी उशीर झाला दुकान बंद करायला, कितीही उशीर झाला तरी ते आल्यावर आरती करायचे. आणि श्रील प्रभुपाद झोपलेले असतील तर घंटीचा जो नाद आहे तो ऐकल्यानंतर त्यांना लगेच जाग यायची आणि ते ऐकायचे की आपले बाबा काय म्हणतायत ते. तर असे लहानपणापासून ते भक्तिमय वातावरणात वाढले गेले. आणि त्यांच्या घराच्या समोरच एक राधाकृष्णाचं मंदिर होतं आणि त्या मंदिरात त्याचे आई वडील श्रील प्रभुपादांना रोज घेऊन जायचे, मंदिरामध्ये घेऊन जायचे. तिकडे सुद्धा संकीर्तन असायचं. तर लहान असल्यापासून त्यांचा जो जी कृष्णावरची भक्ती होती ती अगदी खूप लहान वयापासून ती फुलत गेली. आणि त्यांच्या वडिलांना खूप मनापासून वाटायचं की माझा मुलगा आहे हा मोठा वैष्णव झाला पाहिजे, त्यांनी पुस्तकं लिहिली पाहिजेत किंवा त्यांनी प्रचार केला पाहिजे, मोठा वैष्णव झाला पाहिजे, असं त्यांना मनापासून वाटायचं. आणि त्यांनी श्रील प्रभुपादांना लहान असतानाच मृदुंग शिकायला सांगितलं. म्हणजे घरी शिक्षक बोलवले जे श्रील प्रभुपादांना मृदुंग शिकवायचे. तर लहानपणापासून अशा परिवारात ते वाढले जिकडे खूप भक्तिमय वातावरण होतं. मग आता इकडे हे श्रील प्रभुपादांचे गुरु आहेत, त्यांचं नाव आहे श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती. श्रील प्रभुपाद आपल्या गुरुंना पहिल्यांदा 1922 या साली भेटले. आणि भेटले म्हणजे कसे, एकदा त्यांचा मित्र त्यांच्या घरी आला आणि श्रील प्रभुपादांना म्हणाला, चल एक साधू आहेत आणि खूप चांगले बोलतात, ते प्रवचन पण छान करतात, चल आपण जाऊया त्यांच्याकडे. तर श्रील प्रभुपाद म्हणाले, नको, मला काही कोणाला साधूला वगैरे भेटायचं नाहीये, माझ्या घरी
खूप साधू येतात, तर मला भेटायचं नाही. पण कसंही करून ते तो मित्र म्हणाला, चल आपण एक 10 मिनिटं तर जाऊया. आणि ते गेले आणि तिकडे गेल्यावर ते त्यांना भेटले, ते काय बोलतायत हे ऐकलं आणि श्रील प्रभुपाद खूप प्रभावित झाले त्यांच्या भाषणाने. आणि मग त्यांनी लगेच दीक्षा नाही घेतली. त्यांनी जवळजवळ एक 11-12 वर्षांनी 1933 या साली श्रील प्रभुपादांनी दीक्षा घेतली, अनुग्रह घेतला. आणि तोपर्यंत हे जे भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर होते, ते बघत होते श्रील प्रभुपादांकडे की हा चांगल्या कुटुंबातला मुलगा आहे, सुशिक्षित आहे, याला इंग्लिश पण छान येतं, इंग्लिशवर त्याचा कमांड आहे. म्हणून त्यांनी श्रील प्रभुपादांना सांगितलं की तू पुस्तकं लिही, इंग्लिशमध्ये पुस्तकं लिही, पाश्चात्य देशात जा आणि तिकडे हरिनामाचा प्रसार कर. भगवद्गीतामध्ये कृष्णाने काय सांगितलंय हे तू सगळ्यांना सांग, असं त्यांनी सांगितलं. आणि पण श्रील प्रभुपादांनी विचार केला की ते काही खूप श्रीमंत नव्हते, इंग्लंड अमेरिकेला जायचं काही सोपं नव्हतं त्या काळी सुद्धा. तर त्यांनी त्यांचं पहिलं प्रवचन भारतामध्ये झांसीमध्ये दिलं आणि त्या प्रवचनामध्ये खूप लोक आली होती. त्यांनी ऐकलं, पण ते श्रील प्रभुपादांना कडे चिकटले नाही किंवा त्यांनी ते जे काय सांगतात ते ऐकलं पण मनावर घेतलं नाही. त्याच्यामुळे भारतामध्ये जरी लोकांनी ऐकलं तरी कोणीही श्रील प्रभुपादांना हवा तितका आधार दिला नाही. आणि ही जी मूव्हमेंट आहे हरे कृष्णाची, या मूव्हमेंटला सपोर्ट पण नाही केला. म्हणजे सांगतायत, चांगलं सांगतायत, ऐकले, ते ऐकायला येत असत, हे काय बोलतायत ते छान छान म्हणून परत जात होते. मग श्रील प्रभुपादांनी त्यांच्या गुरुनी जे काय सांगितलं हे मनावर घेतलं आणि त्यांनी पुस्तकं लिहायला सुरुवात केली. त्यांनी 1944 या साली बॅक टू गॉड हेड हे पहिलं मॅगझिन जे होतं ते छापलं. आणि इकडे ही प्रिंटिंग प्रेस जी आहे ती खोली, एकच खोली होती. आणि श्रील प्रभुपाद काय करायचे, तेव्हा ते वृंदावनला राहत होते आणि वृंदावनमध्ये ते लिहित होते. आणि लिहून झालं की ते वृंदावन टू दिल्ली हे ट्रेननी यायचे, ते छापायला द्यायचे, त्याचं प्रूफ रिडिंग करायचे आणि स्वतः त्यांनी छापलेली जी मॅगझिन्स होती ते स्वतः विकायचे किंवा लोकांना सांगायचे तुम्ही वाचा, मी तुम्हाला हे जे मॅगझिन देतोय हे तुम्ही वाचा, बघा तुम्हाला कसं वाटतंय. स्वतः ते मॅगझिन्स डिस्ट्रीब्यूट करायचे. आता इकडे ही तुम्हाला एक जहाज दिसतंय. तर श्रील प्रभुपाद यांनी जलदूत या जहाजावरून 1965 मध्ये पहिल्यांदा अमेरिकेला ते या जहाजातून रवाना झाले. आणि हे जे जहाज होतं ते तिकडे म्हणजे त्यांच्याकडे अमेरिकेला जाण्यासाठी पैसे नव्हते. मग ते एक श्रीमती सुमती मोरारी ही सिंधिया शिपिंग कंपनीची मालकीण होती. तर ते तिच्याकडे गेले आणि तिला म्हणाले की मला अमेरिकेला जायचंय, तर तुम्ही मला तुमच्या जहाजावर जायला द्याल का? तर ती म्हणाली तुम्हाला अमेरिकेला कशाला जायचंय? श्रील प्रभुपाद म्हणाले की मला हरिनामाचा प्रसार करायचा आहे. पण त्या म्हणाल्या पण तुम्ही तर जवळजवळ 70 वर्षाचे आहात आणि तिकडे जाऊन कोण ऐकणार आहे तुमचं? मला वाटत नाही काही फरक पडेल, असं म्हणून तिने त्यांना परत पाठवलं. मग परत ते गेले आणि तिला सांगितलं नाही मला जायचं आहे. आणि खूप फर्मली बोलले की
की असा त्यांचा निर्धार होता की मी जाणार आहे आणि मी हरिनामाचा प्रसार करणार आहे आणि माझ्या पाठीमागे माझे गुरु उभे आहेत. मग श्रीमती सुमती मोरारी ज्या होत्या त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला कार्गो शिपवर जायला देईन आणि 1965 मध्ये जलदूत नावाच्या बोटीवर त्यांनी प्रवास चालू केला. आणि जेव्हा त्यांचा प्रवास चालू झाला तेव्हा त्यांना मध्ये 2 हार्ट अटॅक्स आले आणि 2 हार्ट अटॅक्स आल्यावर देखील ते डगमगले नाही. त्यांचा निर्धार होता, नाही मी जाणार, माझ्या गुरुनी मला काय सांगितलंय त्या आज्ञेचं मी पालन करणार. आणि ते शिपवरून अमेरिकेला गेले आणि अमेरिकेला गेल्यानंतर सुद्धा तिकडे त्यांनी एक ओळख काढली होती. त्यांच्या मित्राचा मुलगा आणि त्या मुलाची जी बायको होती ती अमेरिकन होती. त्यांच्या घरी ते काही वेळ राहिले आणि मग ते न्यूयॉर्क मध्ये राहिले, बॉस्टन मध्ये राहिले आणि इकडे ते एका पार्क मध्ये टॉम्किन्स स्क्वेअर पार्क न्यूयॉर्क मधल्या पार्क मध्ये दुपारी 2 ते 5 ते बसायचे आणि रोज हरे कृष्णाचं संकीर्तन करायचे. आणि ते काय करतायत, ते काय बोलतायत हे ऐकायला पार्क मध्ये फिरणारी लोक जी होती ती जवळ यायची, एक 15 मिनिटं बसायची आणि जायची. असं करून लोक हळूहळू ते काय करतायत संकीर्तन आणि याचा अर्थ काय आहे असं विचारण्यासाठी त्यांच्या जवळ येऊन बसायला लागले आणि हळूहळू त्यांचा भक्त परिवार वाढू लागला. आता इकडे तुम्हाला दिसतात त्यांनी जवळजवळ 70 पुस्तकांचं ट्रान्सलेशन केलेलं आहे इंग्लिश मध्ये. आणि ही जी पुस्तकं आहेत त्यांनी ही जी पुस्तकं आहेत बरीचशी पुस्तकं आणि मुख्य म्हणजे श्रीमद भागवतम ही जी पुस्तकं आहेत त्याचा यथार्थ त्याचा अनुवाद केला. त्यामुळे जे लिहिलेलं आहे जसं आहे तसंच आपणही वाचतो आणि हे वाचल्याचे परिणाम काय होतात किंवा श्रील प्रभुपादांनीच लिहिलेली आपण भगवद्गीता का वाचायची हे पुढे पुढे अध्यायामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हे त्यांचं पहिलं मॅगझिन बॅक टू गॉड हेड. आता ही त्यांची टाइमलाईन आहे. हे आपले श्री श्री राधा गोविंद मँगलोरचे. तर त्यांना आपण प्रणाम करूया आणि आता आपण चालू करूया.
तुम्ही कधी गेलात तर मँगलोरला इस्कॉन मंदिर जे आहे, तर त्या इस्कॉन मंदिराचं नाव आहे श्री श्री राधा गोविंद टेम्पल. तर ते मँगलोरमध्ये कोकोनट गार्डन रोड, टॉलगेट, कदरीला आहे. आणि हे आपले टेम्पल प्रेसिडेंट नामानिष्ठ प्रभूजी. तर तुम्ही जरूर जा आणि त्यांना भेटा, कधीही गेला तर भेटा. आता भगवद्गीता म्हणजे काय आहे? भगवद्गीता या 2 शब्द आहेत, भगवत आणि गीता. तर भगवत म्हणजे कोण? भगवान. आणि गीता म्हणजे काय? एक संगीत किंवा जे कृष्णाच्या मुखातून निघालेलं संगीत जे आहे किंवा काव्य जे आहे त्याला आपण भगवद्गीता म्हणतो. आता भगवद्गीतेमध्ये आपण काय काय शिकणार आहोत? आपण 5 गोष्टी शिकणार आहोत. काय आहेत त्या 5 गोष्टी? म्हणजे ईश्वर, परमेश्वर किंवा सर्वोच्च देव कोण आहे हे आपण शिकणार आहोत. दुसरं जे शिकणार आहोत ते जीवाबद्दल आपण शिकणार आहोत. जीव कोण आहे? तो नियंत्रित आहे आणि तो त्याचं नियंत्रण कोण करतं? परमेश्वर. तर तिसरं आपण काय शिकणार आहोत? प्रकृती. प्रकृती म्हणजे काय हे आपण डिटेल मध्ये शिकणार आहोत. काळ. काळ म्हणजे काय तेही आपण शिकणार आहोत. आणि कर्म. कर्म म्हणजे काय हे आपण शिकणार आहोत. तर आपण 5 गोष्टी शिकणार आहोत: ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. आता हे जे भगवद्गीता आहे हे आपल्या सगळ्या आपल्याला जे जे अडथळे येतात आपल्या आयुष्यामध्ये त्या सर्वांचं उत्तर तुम्हाला भगवद्गीतेमध्ये सापडेल. आणि महात्मा गांधी हे रोज भगवद्गीता वाचत असत. आणि श्रील प्रभुपादांना महात्मा गांधी खूप आवडायचे, कारण ते भगवद्गीतेचा रोज अभ्यास करायचे. आणि हे जे प्री इंडिपेंडन्स स्वातंत्र्याच्या अगोदर श्रील प्रभुपादांना खूप वाटायचं की हे महात्मा गांधी सारखे जे लीडर्स आहेत त्यांनी भगवद्गीता वाचून इतर सर्व लोकांना सुद्धा कृष्ण नामाचा प्रसार केला पाहिजे आणि सर्वांना कृष्ण भावनेचा अमृत दिलं पाहिजे. कारण लीडर जो असतो, जो नेता असतो, तो जो सामान्य माणूस असतो त्याच्यावर त्याचा प्रभाव जो आहे की आता एक महात्मा गांधी गीता वाचताय, त्यांनी जर सांगितलं इतर सामान्य माणसांना तर ते पटेल असं श्रील प्रभुपादांना वाटायचं. तर जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा मिळाल्यानंतर सुद्धा आनंद असा नव्हता, कारण हिंदू मुसलमानांमध्ये खूप मारामारी झाली, खूप दंगल झाली आणि खूप हिंदू मुस्लिम लोक मेले. आणि मरायच्या अगोदर ते होते, एक हिंदू होता, एक पार्टी मुस्लिम होती. पण जेव्हा मेलेले लोक होते आणि त्यांची जी प्रेत होती ते जी म्युनिसिपल लोक अशी प्रेत एका बाजूला टाकत होती, तेव्हा मात्र ते डिस्टिंग्विश करत नव्हते की फरक करत नव्हते की हा मुस्लिम आहे, हा हिंदू आहे, नाही हे प्रेत आहे असं म्हणून ते एकीकडे टाकायचे. आणि श्रील प्रभुपादांना खूप वाटायचं की जर नेता कृष्णा कॉन्शियस असेल किंवा त्याला कृष्णाबद्दल ज्ञान असेल अथवा भक्ती असेल, त्याच्यामध्ये कृष्ण भक्ती असेल, तर आपला देश जो आहे तो वेगळ्या दिशेने वाटचाल करेल. तिकडे जे राज्य आहे ते सुराज्य होईल. तर जेव्हा हे झालं, दंगल वगैरे सगळी झाली आणि मग त्याच्यानंतर श्रील प्रभुपादांनी महात्मा गांधींना पत्र लिहिलं. आणि त्यांनी पत्रामध्ये लिहिलं की मी एक मित्र म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही लगेच पॉलिटिक्स
मधून राजकारणातून रिटायर व्हा आणि तुम्ही जर असं आणि लगेच तुम्ही भगवद्गीतेचा अभ्यास करायला सुरुवात करा आणि हवं असेल तर तुम्ही माझ्याकडे सुद्धा या. जर तुम्ही असं केलं नाही तर तुम्हाला निंदनीय मृत्यू येईल असं त्यांनी लिहिलं की यू विल डाय अन इनग्लोरियस डेथ असं. मग ते आता मोठमोठे नेते ते कोणी साध्या सामान्य माणसांनी पत्र लिहिलं तर काही उघडत नाही. म्हणून श्रील प्रभुपादांचं जे पत्र त्यांनी लिहिलं होतं तारीख होती 7 डिसेंबर आणि 1947 या दिवशी त्यांनी पत्र लिहिलं होतं. आणि तुम्हाला माहितीच आहे त्याच्यानंतर एका महिन्यामध्ये काय झालं. महात्मा गांधींचा खून झाला ते. तर नंतर म्हणजे सगळे म्हणायला लागले की हे श्रीला प्रभुपादांचं जर ऐकलं असतं तर कदाचित असं झालं नसतं. तर असे श्रील प्रभुपाद ना खूप वाटायचं की आपले जे नेते आहेत त्यांच्यामध्ये कृष्ण भावना असायला हवी. हे अल्बर्ट आइन्स्टाईन यांनी पण गीतेचा अभ्यास केलेला आहे. आता भगवद्गीता हे आपल्या जीवनाचं पुस्तक आहे. ज्याप्रमाणे कुठलंही यंत्र असेल, साधा मोबाईल असेल, टीव्ही असेल, तेव्हा आपल्याला किंवा साधा लहान मुलाची गाडी जरी असेल तरी त्याच्याबरोबर आपल्याला एक मॅन्युअल येतं आणि त्या मॅन्युअल्स मध्ये कुठलं कंट्रोल कसं काम करतं किंवा मोबाईल जरी असेल जर आपल्याला त्याच्यामध्ये सिम कार्ड घालायचं असेल तर सगळे ते मॅन्युअल मध्ये इन्स्ट्रक्शन्स असतात की तो मोबाईल कसा उघडायचा आणि सगळे इन्स्ट्रक्शन्स असतात. त्याचप्रमाणे आपल्या जीवनाचं सुद्धा एक पुस्तक आहे ज्याचं नाव भगवद्गीता आहे आणि त्या भगवद्गीतेमध्ये आपण आपलं जे जीवन आहे ते आनंदी कसं करायचं ते याच्यात दिलेलं आहे. आता इस्कॉनचीच भगवद्गीता आपण कशाला वाचायची, इतर का नाही. ज्याप्रमाणे फोनची बॅटरी जी असते तर जेव्हा आपण फोन चार्ज करतो पण ती केबल जर तुटलेली असेल तर फोन चार्ज होत नाही. त्याचप्रमाणे ही जी गीता आहे ही गुरु शिष्य परंपरेकडून आपल्याकडे आलेली आहे आणि या परंपरेत जी गीता आलेली आहे तीच योग्य आहे, तीच अचूक आहे. म्हणून आपण परंपरेतून आलेली जी गीता आहे तेच पुस्तक आपण वाचलं पाहिजे. कारण आपल्याला जे ज्ञान हवंय ते ज्ञान जेन्युइन पाहिजे किंवा ते प्रामाणिक पाहिजे. भगवद्गीतेचा अभ्यास करायला जवळजवळ 1 वर्ष लागतं किंवा जास्तच. 18 दिवसामध्ये आपल्याला सगळी भगवद्गीता चा अर्थ किंवा सगळे श्लोक जे आहेत त्याचा अर्थ आपण नीट वेळ कमी पडतो. त्यामुळे तो जो पूर्ण भगवद्गीता आहे त्याचा अभ्यास एका वर्षात होऊ शकत नाही. म्हणून आपण काही श्लोकच घेऊन त्याच्यावर आपण विवेचन करणार आहोत. आता मी ऐकू येतंय का? हो माताजी, हरे कृष्ण. येतंय माताजी.
हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. ओके. ऐकू येत आहे का? हो माताजी, आता हो येत. हो माताजी. माताजी मी येतंय. सगळ्यांना म्यूट करते. माताजी तुम्ही पण स्वतःला अनम्यूट करून घ्या मग. हा माताजी तुम्ही करा आता स्वतःला अनम्यूट. माताजी प्लीज अनम्यूट योरसेल्फ. तर हे गीता महात्म्य होतं. तर गीता महात्म्य एक आपण जेव्हा केव्हा गीता वाचतो तेव्हा असं म्हटलंय की गीता महात्म्य सुद्धा जरूर वाचावं. तर हे सगळे जे श्लोक आहेत त्यातला एकच श्लोक मी तुम्हाला समजावून सांगते, म्हणजे थोडक्यात तुम्हाला लक्षात येईल की गीता का वाचायची. तर आपलं जे साहित्य आहे म्हणजे आध्यात्मिक साहित्य, त्यात वेद आहेत, उपनिषद आहेत, कितीतरी पुराण आहेत. तर हे सगळं वाचणं जवळजवळ अशक्य आहे. तर मग जर तुम्हाला एकच पुस्तक वाचायचं असेल तर ते कुठलं वाचावं? ते म्हणजे भगवद्गीता. तर जर तुम्ही 108 उपनिषद आहेत, त्या 108 उपनिषदाची तुलना एका गायीकडे केलेली आहे आणि गायीचा जो दोहन करणारा आहे तो श्रीकृष्ण आहे आणि गायीचं जे वासरू आहे त्याची तुलना अर्जुनाबरोबर केलेली आहे आणि गायीचं दूध म्हणजे गीतामृत आहे. आणि कोण हे दूध पिऊ शकतं? की ज्यांना अमृतपान करायचं आहे, ज्यांना अमृताचा आनंद हवाय किंवा जे पुण्यात्मे आहेत तेच या अमृताचा पान करू शकतात. तर आता आपण हा पहिला अध्याय जो आहे तो चालू करूया. आता गीता शिकण्यासाठी पात्रता काय आहे आपण बघतो. कोणालाही समजा जर इंजिनिअरिंगला जायचं असेल तर त्यांना फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स घ्यावंच लागतं, कंपल्सरी असतं. किंवा ज्यांना मेडिकलला जायचं असेल त्यांना फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो हे 3 विषय लागतातच. मग आता गीता जर शिकायची असेल तर त्याला सुद्धा एक क्रायटेरिया आहे. तर तो काय आहे? कोण शिकू शकतं? असं नाहीये की तुम्ही हिंदू आहात तरच गीता शिकू शकता, मुस्लिम, ख्रिश्चन हे गीता शिकू शकत नाही, असं नाही आहे. तर गीता जो कोणी जन्म मृत्यू या चक्रात सापडलेला असतो असा कोणीही मानव आहे तो गीता शिकू शकतो. आता आपण बघूया की आता अर्जुन जो होता तो खूप घाबरलेला होता आणि गोंधळलेला होता. त्याला युद्ध करायचं नव्हतं. तर हा युद्धभूमीवर हा अर्जुनाचा मूड होता. तो युद्ध करण्यासाठी गेलेला होता, पण समोर शत्रूची सेना बघून तो खूप गोंधळून गेला, खूप घाबरला आणि त्याला युद्ध करायचं नव्हतं. त्याला युद्धासाठी तयार करायला कृष्णाने त्याला ज्ञान दिलं आणि ते ज्ञान म्हणजे भगवद्गीता. आणि ते ज्ञान जे दिलं ते आपल्या सर्वांच्या हितासाठी आहे, फक्त अर्जुन नाही, आपल्या सर्वांच्या हितासाठी ते ज्ञान आहे. आता ही गीता आहे ही जवळजवळ कृष्णाला सांगायला 45 मिनिटं लागली.
गीतेमध्ये 700 श्लोक आहेत आणि इकडे विभागणी दिली आहे. श्रीकृष्णाने 574 श्लोक, संजय जो धृतराष्ट्राचा सेक्रेटरी किंवा मंत्री होता त्यांनी 41, अर्जुनाने 84 आणि धृतराष्ट्राने एकच श्लोक म्हटलेला आहे. तर आता प्रत्येक प्रवास एका पावलाने सुरू होतो. तर आता आजचा आपला प्रवास सुरू झाला आहे. पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. विषाद म्हणजे काय? म्हणजे दुःख. अर्जुन खूप दुःखी झाला होता. तो जणू काही दुःखाबरोबर एकरूप झाला होता किंवा दुःखाच्या सागरात पूर्ण बुडून गेला होता. त्याचे हात पाय कापत होते आणि एवढा मोठा योद्धा त्याच्या हातातून गांडीव धनुष्य गळून पडलं आणि पाय लटपटू लागले आणि तो म्हणाला मी हे युद्ध करू शकणार नाही. मग आता आपण बघूया की असं अर्जुन का म्हणतोय मला युद्ध करायचं नाहीये. आणि इकडे या चॅप्टरचं या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. तर इकडे आपण असं जेव्हा अर्जुनाचे चिन्ह बघतो त्याचे तो घाबरलेला आहे आणि तो उभंही राहू शकत नाहीये, त्याच्या डोळ्यातून पाणी येत आहे. तर हे सगळे जे सिम्पटम्स आहेत ते डिप्रेशनचे आहेत. म्हणजे अर्जुन पूर्ण हात पाय गळून बसलेला आहे आणि आता कृष्ण त्याला काय सांगतोय आणि कसा उभा तो राहतोय युद्धासाठी. म्हणजेच हे जे ज्ञान आहे हे भगवद्गीता आहे. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. तुम्ही अनम्यूट करून उत्तर देऊ शकता बरं का. मी तुम्हाला अनम्यूट व्हायचा एक हे देते, चॉईस देते. आता हा इकडे कोण आहे तुम्ही सांगू शकाल का मला? हात वर करा. धृतराष्ट्र. हा, व्हेरी गुड. धृतराष्ट्र. धृतराष्ट्र. आणि तुम्हाला त्याच्या चेहऱ्यावरून काय वाटतंय की त्याच्या मनामध्ये काय चाललंय किंवा काय भाव आहे त्याचा, तो तुम्हाला कसा वाटतोय? चिंतेचे भाव आहेत. चिंतेचे भाव आहेत त्याच्यावर. हा, चिंतेचे भाव आहेत. आणि कोणाला काही सांगायचंय? भय वाटतंय त्याला. बरं, भय वाटत आहे. घाबरलेला आहे. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. आता हा कोण आहे? कोण सांगेल मला? अर्जुन. अर्जुन अर्जुन आहे. आणि अर्जुन तुम्हाला कसा वाटतोय? चिंतेमध्ये. दुःखी वाटतोय चिंतेमध्ये. तो खूप आणि काय माताजी. वाटतंय? दुःखी वाटतोय तो. हा, खूप दुःखी वाटतोय. हताश वाटतो, हताश. हा, हताश झालेला वाटतोय. त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. आणि हा कोण आहे? अश्रू आहे. हा कोण आहे? दुर्योधन. आणि बरोबर, दुर्योधन बघून कसा वाटतोय तुम्हाला? चिडलाय खूप. आक्रमक चिडलेला आहे, डोळे वटारून काहीतरी बोलतोय. बरोबर आहे. आक्रमक कुमुद माताजी येस माताजी. वाचा. हो. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. हरे कृष्ण. आता धृतराष्ट्राने संजयला प्रश्न विचारलाय की युद्धभूमीवर माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करतायत, असा त्यांनी प्रश्न विचारलाय. आता त्यांनी काय केलंय? किम अकुर्वत संजय मामका पांडवाश्चैव. म्हणजे माझे आणि पांडूचे पुत्र. म्हणजे ज्याप्रमाणे हे दूध आहे तर
त्याची तुलना केलेली आहे कुरुक्षेत्रे धर्मक्षेत्रे. तर ही जी लढाई झाली ती कुरुक्षेत्रावर झाली आणि कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र म्हणून सगळेजण ओळखत होते. का तर कुरुक्षेत्रावर अनेक ऋषीमुनींनी साधूंनी खूप तपस्या दान होम हवन असं खूप केलं होतं. त्याच्यामुळे ते जे क्षेत्र होतं त्या जपानी ध्यानानी तपस्यानी ते पावन झालं होतं आणि म्हणून त्याचं नाव होतं धर्मक्षेत्र. आता ज्याप्रमाणे तुम्ही जर तुमच्या ऐकिवात आलं असेल की नवीन घरी जेव्हा कोणी गृहप्रवेश करतात तर तेव्हा अशी पद्धत आहे की दूध तापवतात गॅसवर, ते दूध ओतू जाईपर्यंत तापवतात. का ते शुभ मानलं जातं. तर त्याचप्रमाणे कुरुक्षेत्र सुद्धा धर्मक्षेत्र होतं, ते शुभ होतं. आता या दुधामध्ये समजा जर आपण लिंबू पिळला तर दुधाचे 2 भाग होतात, एक पनीर आणि एक हे पाणी होतं. तर त्याचप्रमाणे धृतराष्ट्राने आपली जी मुलं आहेत दोघही पांडव आणि कौरव हे दोघही कुरुवंशी होते, पण तो त्याच्याच मुलांना कुरुपुत्र समजत होता किंवा कुरुवंशातले, आणि आपला जो भाऊ पांडू होता त्याच्या मुलांना तो पांडुपुत्र म्हणत असे. तर ज्याप्रमाणे लिंबू पिळून दुधाचे 2 भाग करू शकतो आपण, एक म्हणजे पाणी आणि दुसरं म्हणजे पनीर, त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या पुत्रांमध्ये आणि पांडूच्या पुत्रांमध्ये विभागणी केली की हे माझे पुत्र आणि हे पांडूचे पुत्र. आणि मग हे जे पनीर आहे त्यांनी आपण रसगुल्ले करतो. पण रसगुल्ले केले आणि समजा जर मी तुम्हाला रसगुल्ले दिले तर मी तुम्हाला विचारू शकीन का किम अकुर्वत, म्हणजे ते तुम्ही काय करणार रसगुल्ले, तुम्ही ते रसगुल्ले खाणारच. मग इकडे हा का विचारतोय धृतराष्ट्र किम अकुर्वत, म्हणजे ते काय करतात, कारण त्याला काय वाटतंय की हे धर्मक्षेत्र आहे, या धर्मक्षेत्रावर कदाचित हे माझ्या मुलांसाठी शुभ ठरणार नाही, किंवा या धर्मक्षेत्रावर हे जे पांडुपुत्र आहेत ते युद्ध करू शकतील का, म्हणजे त्याला प्रश्न पडलाय की युद्ध होईल की नाही होईल, की असा त्याला प्रश्न पडलाय, म्हणून तो विचारतो किंवा अकुर्वत. आता इकडे तुम्हाला दुर्योधन दिसतोय आणि हा कोण आहे तुम्ही सांगू शकाल का मला? म्यूट आहात का तुम्ही? नाही, अनम्यूट करू शकता. व्यासमुनी नाही, हे कोण गुरु आहे? द्रोणाचार्य. बरोबर, हे गुरु द्रोणाचार्य आहेत. आणि इकडे दुर्योधन आहे हा खूप चिडलेला आहे आणि तो काय सांगतोय तो आता आपण ऐकूया. कुमुद माताजी वाचता? हो माताजी. संजय भगवद्गीता अध्याय 1 दुसरा श्लोक. संजय म्हणाला, हे राजन, पांडूच्या मुलांनी सैन्याची रणनीती पाहून राजा दुर्योधन आपल्या गुरुकडे गेला आणि हे शब्द बोलला, हे आचार्य, पांडुपुत्रांची विशाल सैन्य पहा, आपल्या कुशल ज्ञानी शिष्य द्रुपदपुत्राने इतक्या कुशलतेने आयोजित केले आहे. हे कृष्ण. आता हे तो बोलला, त्याच्या पाठीमागे एक गोष्ट आहे की गुरु द्रोणाचार्य आणि द्रुपद राजा हे एकाच गुरुकुलात होते आणि द्रोणाचार्य हा ब्राह्मण होता आणि इतके काय त्याच्याकडे पैसे नव्हते, आणि द्रुपद हा एका राजाचा पुत्र होता आणि नंतर राजा होणार होता. तर द्रुपदनी द्रोणाचार्याला सांगितलं की तुला जेव्हा मदत लागेल तेव्हा तू माझ्याकडे ये, मी तुला जमीन देईन. आणि त्यांनी त्याचा शब्द ठेवला नाही. त्याच्यामुळे
द्रोणाचार्य आणि द्रुपद यांच्यामध्ये वैर निर्माण झालं. इतकं वैर निर्माण झालं की द्रुपद राजाने एक यज्ञ केला आणि त्यांनी मागून घेतलं की मला असा पुत्र दे जो द्रोणाचार्याला ठार मारेल. आणि मग त्या यज्ञ कुंडातून एक पुत्र आणि पुत्री अशा दोघांची त्याला प्राप्ती झाली. जी पुत्री होती तिचं नाव द्रौपदी आणि जो पुत्र होता त्याचं नाव दृष्टद्युम्न. आणि असं झालं की दृष्टद्युम्न हा द्रोणाचार्याकडेच रणनीती शिकायला आला आणि तो ब्राह्मण असल्यामुळे त्यांनी नाही म्हटलं नाही. त्याला माहिती होतं की याच्या तर्फे मी मारला जाईल, पण तरी त्यांनी त्याला रणनीती शिकवली दृष्टद्युम्नाला. आणि मग ही जी सेना आहे, पांडवांची सेना जी आहे त्याची जी रचना आहे ती दृष्टद्युम्नाने केली होती. आणि दुर्योधन काय सांगतोय, रागाने आपल्या गुरूंकडे बोलतोय की तूच शिकवलेला आहेस आणि तुझ्यावरच आता हे सगळं उलट येणार आहे. तुझा कुशल ज्ञानी शिष्य यांनी या इतक्या कुशलतेने पांडुपुत्रांची सेना आयोजित केली आहे. म्हणजे हे तो रागाने आपल्या गुरूंकडे बोलतो. आणि तेच युद्ध सुरू व्हायच्या आधी अर्जुन होता, त्यांनी काय केलं, पहिले 5 बाण जे होते ते 5 बाण यांच्या द्रोणाचार्यांच्या चरणांपाशी मारले. म्हणजे चरणांवर नाही, चरणांच्या जवळ. का? कारण त्यांनी बाणांनी आपल्या गुरूंना प्रणाम केला की तुम्ही मला ही विद्या दिलेली आहे, तुम्हाला प्रणाम करून आता मी युद्धाचा आरंभ करतो. तर दोघांमध्ये बघा किती फरक होता, दुर्योधन आणि अर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सघोषोधार्त राष्ट्राणां हृदयानि व्यधारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश पृथ्वी दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली. हरे कृष्ण. तर इकडे आता जेव्हा पांडुपुत्रांनी शंखनाद केला तेव्हा इकडे त्यांनी एक शब्द वापरले, हृदयानी व्यदारयत, म्हणजे त्यांची हृदये विदीर्ण झाली. तर असं का झालं? तर आता जर तुम्ही बघितलं असेल तर समजा जर एक चोर असेल आणि तो रस्त्यावरून चाललेला असेल आणि त्याला पोलिसाच्या गाडीचा सायरन ऐकू आला, तर सगळ्या माणसांमध्ये कोण घाबरेल? तो पोलीस घाबरेल. इतर माणसं घाबरणार नाही आणि तो पटकन तिकडनं कुठेतरी दुसरीकडे जाईल किंवा पळ काढेल. का? कारण त्याच्या मनामध्ये आहे की मला पकडलं तर हे मलाच पकडायला आलेत का, असं म्हणून तो खूप घाबरून जाईल. आणि तसंच काही पांडवांच्या शंखनादानी कौरवांना झालं. कारण पांडव जे होते ते धर्माच्या बाजूनी होते आणि सगळे कौरव जे होते ते अधर्माच्या बाजूनी होते आणि म्हणून त्यांची हृदये विदीर्ण झाली. आता हे जे युद्ध झालं, युद्धाच्या अगोदरच 9 चिन्हे होती की ज्यांनी आपण खात्रीने म्हणू शकतो की जो विजय होणार आहे तो पांडवांचाच होणार आहे. तर ती 8 चिन्हे कुठली आहेत? कुमुद माताजी वाचता? हो माताजी. धर्मक्षेत्रे, डिवाइन चॅरियट, कपिध्वज, शंखनाद, गांडीव म्हणजे ते पशुपस्त्रास्त्र, त्यक्त जीविता, मोक्षदा एकादशी, भाग्यलक्ष्मी, ऋषिकेश.
हरे कृष्ण. तर आता हे जे 9 गोष्टी आहेत, हे क्विज मध्ये प्रश्न असतो एखादा. तर धर्मक्षेत्रे मी तुम्हाला सांगितलं की जे कुरुक्षेत्र होतं ते धर्मक्षेत्र होतं आणि धर्मक्षेत्र धर्माची साथ देईल. जे धर्माच्या बाजूनी लढणारे आहेत त्यांनाच साथ मिळणार होती धर्मक्षेत्राची. तर ते पहिलं कारण होतं. दुसरं कारण म्हणजे दिव्य रथ. अर्जुनाचा जो रथ होता तो अग्निदेवाने दिला होता त्याला आणि त्याला आशीर्वाद होता की तिन्ही लोकांमध्ये या रथावर जो आरूढ होईल त्याला विजय मिळेल. तिन्ही लोक कपिध्वज. कपी म्हणजे संस्कृत मध्ये माकड. तर कपिध्वज म्हणजे इकडे अर्जुनाच्या रथावर हनुमान आरूढ होते. ते का आरूढ होते? कारण कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तू हनुमानाला प्रार्थना कर की तू पण या युद्धामध्ये मला मदत कर. तर ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांना हनुमानाने मदत केली होती त्याचप्रमाणे अर्जुनाने हनुमानाला सांगितलं की मी इकडे या युद्धामध्ये कृष्णाची साथ देतोय पण तू मला मदत कर, तू मला गाईड कर, कारण तू रामाला विजय मिळवून दिलास तर आता तूही मला मार्गदर्शन कर. म्हणून हे कपिध्वज आहे. मग शंखनाद मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जे सगळे कौरव होते त्यांची हृदये विदीर्ण झाली आणि असं म्हणतात इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, अ बॅटल लॉस्ट इन द माइंड कॅन नेव्हर बी वन ऑन द फील्ड. म्हणजे ते एवढे घाबरले होते, हृदये विदीर्ण झाली होती. आता असा जो माणूस घाबरलेला आहे जिकडे त्याचं हृदय विदीर्ण झालंय हा कसा काय लढू शकेल? तर शंखनादाचा तो परिणाम झाला. मग गांडीव. अर्जुनाचं जो धनुष्य होता त्याला गांडीव म्हणतात आणि तो त्याला शंकराने दिला होता. तोही दिव्य होता. तर त्याच्यामुळे तो ज्या गांडीवाने युद्ध करणार होता तर त्या गांडीवाला शंकराचा आशीर्वाद होता, त्यक्तजीविता. पांडवांची विशाल सेना बघून दुर्योधन खूप घाबरला आणि एक वाक्य तो आपल्या गुरुना बोलला, द्रोणाचार्यांना, की जरी पांडव सेनेमध्ये मोठमोठे योद्धे आहेत आणि तुमचे सगळे हे ज्ञानी शिष्य आहेत तरी देखील माझी विशाल सेना बघा, माझ्या सेनेमध्ये प्रत्येक जण त्याचा जीव द्यायला किंवा जीव त्याग करायला तयार आहे. म्हणजे हे जे तो बोलला दुर्योधन ते अपशकुनी होतं. तर म्हणून इकडे म्हणजे तो त्यांनी काय सांगितलं की हे सगळे मरायला तयार आहेत, माझ्या सेनेमध्ये सगळे त्यांचा प्राण द्यायला तयार आहेत, त्यक्त जीविता. हे एक अपशकुन होतं. मग ज्या दिवशी युद्ध झालं तो दिवस होता मोक्षदा एकादशीचा, जो शुभ दिवस होता. आणि जिकडे जिकडे कृष्ण असतो तिकडे तिकडे लक्ष्मी असते जी भाग्य देते. तर भाग्यलक्ष्मी इकडे अर्जुनाबरोबरच होती आणि कृष्ण जो ऋषिकेश आहे, ऋषिकेश म्हणजे जो सर्व इंद्रियांचा स्वामी आहे, तो ऋषिकेश जेव्हा पांडू पुत्रांबरोबर आहे किंवा पांडव सेनेबरोबर आहे तेव्हा विजय त्यांचाच होणार. तर ही 9 कारणं होती ज्याच्यामुळे हा विजय पांडवांचा निश्चित होता. आता अर्जुन लढाई करायला तयार नव्हता. तर आपण बघूया त्याची कोणती 5 कारणे होती. तर अर्जुनाने सांगितलं हे सगळे जे समोर उभे आहेत, माझ्या समोर माझे गुरुजन आहेत, माझे भाऊ आहेत किंवा माझे इतर नातेवाईक आहेत, त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये दया आहे.
म्हणून मी हे युद्ध करणार नाही. दुसरं कारण त्यांनी काय सांगितलं? आनंद नाही. म्हणजे आपल्याला एक तुम्ही बघितलं असेल लहानपणापासून मुलांना कुठेही काही प्राइज मिळालं किंवा त्यांना काही चांगलं झालं तर मग ते लगेच आपल्या मित्रांना पार्टी देतात, घरी बोलवतात, कॅन्टीन मध्ये देतात. आणि आपण सुद्धा आपल्याला जर काही प्रमोशन मिळालं किंवा आपल्याला काही म्हणजे चांगलं आपण काही केलं आणि त्याची रेकग्निशन आपल्याला मिळाली की आपणही सेलिब्रेट करतो. तर अर्जुन काय म्हणाला की समजा जरी मी जिंकलो तरी मी कोणाला सांगू, माझे गुरु नसतील, मी कोणाबरोबर सेलिब्रेट करू? तर आनंद नाही. तर मला काहीही आनंद मिळणार नाही. जरी मी युद्ध केलं आणि जिंकलो तरी देखील आनंद नसणार आहे. मग तिसरं म्हणजे पाप. तो म्हणाले या सर्व गुरुंना, माझ्या बंधूंना, तिकडे माझे आजोबा भीष्म पितामह पण आहेत, त्या सर्वांना मारणं म्हणजे पाप आहे. चौथं म्हणजे पारिवारिक परंपरा. अर्जुन काय म्हणाला की या सर्वांना मी मारलं तर घरी ज्या रूढी चालू आहेत त्या लहान मुलांना कोण शिकवणार? आणि ही जी सगळी विशाल सेना आहे त्यांचे म्हातारे आई वडील असतील किंवा त्यांच्या स्त्रिया असतील, मग त्या स्त्रियांचा इतर पुरुष फायदा घेऊ शकतील किंवा जे रूढी आहेत किंवा आपण श्राद्ध करतो दरवर्षी आपल्या पितरांसाठी जेवण ठेवतो, तर मग हे सगळं कोण करणार? लहान मुलांना चांगलं काय वाईट काय हे शिकवायला कोणी घरी तरुण उरणारच नाही. तर पारिवारिक परंपरा सगळ्या नष्ट होती. आणि पाचवं म्हणजे असमंजस. म्हणजे अर्जुन काय म्हणाला की मला सर्वांविषयी दया आहे, जिंकलो जरी मी तरी काही आनंद मला मिळणार नाहीये. आणि हे पाप आहे, हे युद्ध करणं म्हणजे सगळ्या पारिवारिक परंपरा नष्ट होतील. या 4 कारणांमुळे मी गोंधळून गेलो आहे. मला काय समजत नाही, काय चूक आणि काय बरोबर आहे हे समजत नाही. म्हणून मी असमंजस आहे, मला समजत नाहीये बरोबर काय चूक काय आहे. म्हणून ही त्यांनी 5 कारणे सांगितली. आता उद्याच्या अध्यायात कृष्ण या 5 कारणांची त्याला उत्तर देणार आहे की तू का हे युद्ध का केलं पाहिजेस. तर 4 कारण दुसऱ्या अध्यायात आहेत आणि 5वं जे कारण आहे ते 3ऱ्या अध्यायात आहे. तर प्रत्येकाचं कृष्ण उत्तर देणार आहे आणि त्याला सांगणार आहे की युद्ध का करायचं. तर आता हे अर्जुनाचं झालं. पण जर तुम्ही बघितलं तर आपल्यालाही असंच दिसतं की समजा जर आपल्याला कोणी सांगितलं की तू भगवद्गीतेचा क्लास कर अथवा तू कृष्णाचा जप कर, तर आपली सुद्धा अशीच काही कारणं असतात की ज्यांनी आपण कृष्णाकडे जात नाही. आता आपण म्हणतो जप करायचा किंवा रोज मंदिरात जायचं, कृष्णाचं नाम घ्यायचं, म्हणजे यात काही आनंद नाहीये, यात काही एन्जॉयमेंट नाहीये. आपण जप करायला लागल्यावर आपण कुठेही त्यावेळेत जाऊ शकत नाही, आपण सिनेमाला जाऊ शकत नाही किंवा आपण असं म्हणतो की पण घरी मला किती काम आहेत, माझी मुलं आहेत, माझी पत्नी आहे, माझा पती आहे, त्यांच्याकडे सुद्धा मला लक्ष द्यावं लागतं, त्यांचं कोण करणार. तर आपली सुद्धा अशीच कारणं असतात. किंवा फॅमिली ट्रेडिशन, आपण म्हणतो की आमच्या घरी तरी आम्ही फक्त शंकराचं करतो, आम्ही देवीचं करतो, आम्ही कृष्णाचं करत नाही. ही जी आमच्या परिवारामध्ये अशी परंपरा नाही आहे, मग आम्ही कसं करू इतकं. तर ही सुद्धा आपली कारणं हीच आहेत की ज्यामुळे आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. ही अर्जुनाची झाली कारण. त्यांनी सांगितलं की तो का युद्ध करणार नाही. तर ही जी कारणं आहेत ही क्विज मध्ये त्याच्यावर प्रश्न असतो की ही कुठली कारणं आहेत की ज्यांनी तो अर्जुन म्हणाला की मी युद्ध करणार नाही. ही 5 कारणं आहेत.
तर आता आपला आजचा हा झालेला आहे वर्ग. तर पहिल्या अध्यायातला पहिला श्लोक धृतराष्ट्र बोलतो आणि तो काय म्हणतो की माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करतायत, किम अकुर्वत. मग आपल्याला दिसतं की दुर्योधन हा खूप घाबरलेला आहे आणि घाबरून तो त्याच्या गुरूंकडे खूप रागारागाने बोलतोय. आणि मग जेव्हा शंखनाद चालू झाला तेव्हा सगळी कौरव सेना आहे ती खूप घाबरली शंखनाद ऐकून. आणि मग अर्जुन सांगतो की मला युद्ध करायचं नाही, पण त्या अगोदर तो खूप घाबरलेला असतो आणि त्याच्या हातातून गांडीव धनुष्य हातातून खाली पडतो आणि मग तो कृष्णाला सांगतो की मला युद्ध करायचं नाही. आणि आपल्याला सुद्धा जेव्हा ही कारणं ऐकतो तेव्हा असं वाटतं हो किती बरोबर आहे अर्जुनाने सांगितलेलं. हे सगळी कारणं अगदी योग्य वाटतात.